नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. एक निजवून जल्ले साहिती त्याचे कालमान विचार मात्र नाही, त्याचे समाजाचे मूळ अर्थ करवाचे चिंतन दृष्टिकोन धोन घेतात. समाजाचे नाडी स्पंदन अध्ययन करून त्या समाजाचे भाषा, संस्कृती, इतिहास, परंपरे पुढल्या जनांगते नाकास अर्थ होव्याटी बरवणगे ಮೂಲಕ पुस्तकाचे रूपांत जिवंत दाखले सृष्टी करतात. कुडाळी मालवाणी भाषा निघंटू रचने करून मालवाणी भाषेचे संरक्षणेचे महत्वाचे काम आदर्शमयदल्ल. ऐच्या सेवा प्रतिबिंब कार्यक्रमास मुख्य सोयरे होऊन श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानते 28 वार्षिकोत्सव संदर्भांत शब्द सारस्वत बिरुदु पुरस्कृत श्री एस संजीव पाटील सरळेबೆಟ್ಟು मणिपाल हे आमचे स्टुडिओस आयलेसत. तुम्हास ह्या कार्यक्रमास स्वागत आणि नमस्कार. मामा, आता कुडाळ देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाजास संबंधपಟ್ಟೋನು तुम्ही ಸುಮಾರು ಪುಸ್ತಕ आणि लेखन ಬರೋಲಸವು. एक समाजात ಬಗ್ಗೆ एक विचार बरोवंदालर तुम्हास ह्याचे प्रेरणे कसा आहे? सुरू मी एक विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता सुमार वर्ष अत्यंत ह्या करताना एक मनीस बॉम्बेसून येऊन आमचं कुडाळ देशकरांचं हेंतू आमचे पाटील म्हणून सांख्यान गोत्री आमचं कुलदेव आमका गोतना होतो. कुलदेव त्यांनी सांगला आमका कुलदेव तुमचो चामुंडेश्वरी म्हणून सांगला. त्यांना आम्ही खंच काय एक देवाक आम्ही ह्या करी होतो. मग त्याने पुरा 1929 गौड ब्राह्मण पेपरचं झेरॉक्स धाडून असं म्हणून सांगलं. मग आमका पुरा कळला पाटीलांचं कुलदेव आमको म्हणून घेऊन. मग फर्स्ट टाइम मी 1988 मठाक आणि आमच्या कुलदेवाकडे गेलो. त्याच्यानंतर काय झालं म्हणलं सांगलं मग या कुलदेवच्या ಬಗ್ಗೆ मग एक उत्साह म्हटलं इंटरेस्ट येला. ते इंटरेस्ट निमित्त मग मी एकच ह्या करून घेऊन ಒಟ್ಟು करून घेऊन त्याचं माहिती पुरसंग्रहण करून सुरू केलंय. मग 1992 गुंफा अजगांकर म्हणून ते होड साहिती, कवी आणि संशोधक अनेक पुस्तकं बरेच तिथं भारी ओढ असा ते मनशाचं भेट झाले 92. त्याच्यानंतर त्यांनी पूर माका मस्त पुस्तका वगैरे पुरा देऊन ह्या पर केला. आणि ते माझे प्रथम गुरु ह्या हेक मी ते गुंफा अजगांकर माझे प्रथम गुरु आमच्या कुडाळ देशकरांचा इतिहास बरोंक. त्यांनी काय झालं त्यांनी पूर्वस्त माकाने त्यांना पुरा पत्र व्यवहार होतो. 1995 त्यांना ते ब्रेन ॲप्सिस जाऊन गेले. ते त्याच्यानंतर त्यांनी त्यांचं एक हस्तप्रती करून त्यांनी 1955 पुरा पार्ट 1, 2, 3 असं पुरा पुस्तक बरेली होती. ती पुरं धाडून दिली आणि कोकणाख्याला 1967 बरेला त्या पुरा मग धाडून दिला असं पुरा. तसं ना त्याच्यानंतर ते नाही म्हणून जातो. मग मी त्यांनी काय दिलं सा आणि दुसऱ्या ह्याच्यावर फर्स्ट मी एक झेरॉक्स करून कोडीबैलू देवस्थान ते 94 एक ह्यांदला एक आमचंच एक कॉन्फरन्स एक ह्यांदला कुडा संमेलन झाला. त्या संमेलन त्या संदर्भात मी एक ह्या पर झेरॉक्स कॉपी ह्या आमचं कुडाळ देशकरांचं इतिहासाचं लहान एक ह्या पर केलं. जर 97 कुडाळ देशकर आद्यगौड ब्राह्मण जनांगीय परिचय म्हणून घेऊन पुस्तक प्रथम प्रिंट केलं. तसं जाऊन आणि त्याच्यानंतर एक मटकांचं शिलाद एक म्हणून 1925 बंबर्डेकर महाहोड हे होतो एक संशोधक मटकांचं शिलाद एक आणि अनेक पुस्तक होड मनिस्त त्याचं आधार वरसून आणि दुसरं पूर्ण पुस्तकं ಒಟ್ಟು करून 1914 पुस्तकं ही
आमच्या कुडाळ देशकरांच्या श्रीमठ संस्थान दाबोली ಮಠದ ಸಂಕ್ಷಿಪ್ತ ಇತಿಹಾಸ आणि कुडाळ देशकर अशी ಪೂರ ಸಾವಿರದ 14 ಪರ ಒರಿಜಿನಲ್ ಪುಸ್ತಕ मिळली मका त्याच्यानंतर प्रिंट झाले त्या बिंगट विषय सो त्याच्या मुखांतर त्याच्यानंतर मी त्याचा आधार वरसून असं का ना संशोधन कधीच करत करत गेलंय तसा एक कारण कोण म्हणत तोच गुरु आमचा अजिगावकर म्हणला होता मी. आता अजिगावकर म्हणून सांगू तुमचे गुरु ते खेळल्या समुदायाचं सीमित होणं ते आमचे कुडाळ देशकरच त्यांचं हे ते मुंबईच होते आणि त्यांनी काय वगैरे हस्तप्रती केली होती ती 2003 अंत त्यांची विनया गुंडू अजिगावकर म्हणतात त्याचे बाईल पत्नी त्यांनी प्रिंट केला वापस हे केला मगर ती कुडा त्यांना तुम्ही दोघं ಒಟ್ಟು लागून तुम्ही एक आमच्या समुदायात हवेदल्ला एक इतिहास अशा विचार तुम्ही संग्रह करून त्या एक पुस्तकाचं रूपांत तुम्ही प्रकट केलं होय. आता तुम्ही मठाचे विचार सांगितलं आणि ह्या मठाचे विचार म्हणताना तुम्हाला असं कुलदेव म्हणून सांगतो एक विचार येतात एक गोत्राचं एक कुलदेव हे ते विचार तुम्ही सांगितलं. आता ह्या एक तुम्ही अध्ययन केलं इंगड गोत्रास हवेदल्ला कुलदेव आणि त्यास तुम्ही हवेदल्ला छायाचित्र काढून त्या एक दाखलीकरण करत काम केलं हे ते ಬಗ್ಗೆ तुम्ही सांगता. 1988 मी मठात गेले नाही त्याच्यानंतर मठाच्या ಬಗ್ಗೆ मकमस्ती हा होता एक आदर होता त्यातनं परत स्वामी हे झाले वगैरे 94 अंत आमचे प्रद्युम्नानंद स्वामी येले त्याच्या आधी हे आमचे रमानंद स्वामी होते 92 अंत ते सरले नंतर ह्या परत झाला ते काय झालं म्हटलं आमच्या ते ह्या मात्र नाही काही गिरी संप्रदाय होता ते गिरी संप्रदाय म्हटलं गिरीमठ होते आमचे हे मात्र मठ नाही गिरीमठ होते सो त्या दृष्टीने असं का नाही मी 2009 आपले एक फोटो ब्लॅक अँड व्हाईट असं पुरं फोटो पुरं काढले मी तसं ते समजलं ना मगर 2009 अंत मी एक 10 दिवस थंय रवले मठांत राहून अंकोलचे एक फोटोग्राफर होतं आणि माझ्या संघात दुसरं एक लोक मनीस होतं इडी पुरा भवन घेऊन काही आमचे मठ मात्र नाही गिरी संप्रदायाचे मठाचे कुडा पूर्ण फोटो आणि काढून मग त्याच्यानंतर त्याचं अध्ययन दुसरं काही काय काय मिळता ता बघून घेऊन मग 2015 अंत मग 2018 अंत ಆದ್ಯಗೌಡ ಬ್ರಾಹ್ಮಣ म्हणून पुस्तक ಬರೋಂಕ ಸಾಧ್ಯ झाला 1915 अंत प्रिंट झालं पुस्तक त्याचा अनुवाद केला होतो माझा कसं काही नाही 2018 ಅಂತ तुम्ही त्या पुस्तक 2018 अंत ಆದ್ಯಗೌಡ ಬ್ರಾಹ್ಮಣ म्हणून प्रकटणे केला. आता कुडाळ देशस्थ आद्यगौड ब्राह्मण समाज म्हणून सांगताना इथे आद्य म्हणून सांगते एक विशेष पद आम्ही ऐकतो असा हा एक पद विचार तुम्ही एक स्पष्टीकरण द्यावं. भारी बरेच ब्राह्मणोत्पत्ती आणि दुसरं पूर पुस्तकांत गौडश्री गौडाद्या आदि गौडा असं पोरं असा त्याचं काही त्यांचं मूळ काय कसला म्हणून पोरं असा तर माझ्या लगे असं ते माहिती प्रकार त्या पुस्तक असं माझ्या लगे नाही आणि गोत्रपर्वर मालिका म्हणून भिकू शास्त्री पर्लेकर 1910 बरेला पुस्तक आहे असं माझ्या लगे आणि कुडाळ देशकर दक्षिणेंतील आद्यगौड ब्राह्मಣ ಗಣೇಶ್ ಮುಕುಂದ ಪರ್ಲೇಕರ್ 1915 ಅಂತ ಬರೆಯಲ್ಲ पुस्तकांत आद्यगौड म्हणून असा ब्राह्मणांतील पोट जातींचे एकीकरण महादेव शास्त्री दिवेकर 1927 ಅಂತ ಬರೆಯಲ್ಲಂತೆ आद्यगौड म्हणून असा श्रीमठ दाबोली वृत्तांत 1937 त्याचा वृत्तांत कुडा असं म्हणजे 37चा आणि श्रीमठ संस्थान दाबोली कुडाळ देशकर आद्यगौड ब्राह्मण महामंडल घटनावडी सदस्यत्वाच्या अर्जंत कुडा आद्यगौड म्हणून असा श्रीमठ संस्थान रशीद पुस्तकांत आद्यगौड ब्राह्मण म्हणून असा हिस्ट्री ऑफ दाक्षिणात्य सारस्वत बाई VN कुडवाल 1972 1972 ತಿಂತು ಎಸ ಕುಡಾಳ ದೇಶಕರ ಶ್ರೀ ಗುಂಫಾ ಅಜಗಾಂಕರ್ 1955 ಅಂತಸ ಗೌಡ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಅಮೃತ ಮಹೋತ್ಸವ 1972 ಲೇಖನ ತಾಯ ಸಮಾಜಲ್ಗೆ ತಿಂತು ಕೂಡ ಮರಾಠಿ ಭಾಷಾಭೂಷण जयरा अजगांकर तिने बरेला शारदेची वाटचाल लेखन गौड ब्राह्मणाचे वाटचाल
ಗುಂಫಾ ಅಜಗಾಂಕರ್ ತಿಂತು ಹೊಸ आणि प्रत्येक हेंतू कुडाल देशकर आद्यगौड ब्राह्मಣ ಸಮಾಜಾಚೆ ಧರ್ಮಪೀಠ 1965 ಸಾಹಿತ್ಯಾಚಾರ್ಯ ಶ್ರೀ ವಾಸುದೇವ ಜನಾರ್ದನ ಗೋಸಾವಿ ಆದ್ಯಗೌಡ ಬ್ರಾಹ್ಮಣ ದ್ವೈಮಾಸಿಕ 1928 1929 ಗೋಮಾಂತಕ ಪ್ರಕೃತಿ आणि ಸಂಸ್ಕೃತಿ ಖಂಡ 1 ಸಮಾಜ ರಚನಾ ವ ಸಮಾಜ ಜೀವನ 1979 ಕುಡಾಲ್ ದೇಶಕರ ಸಮಗ್ರ ಇತಿಹಾಸ ವಿನಯಗೊಂಡು ಅಜಗಾಂಕರ್ 2004 ಅಜಗಾಂಕರ್ ದರ್ಶನ್ ಗುಂಫಾ ಅಜಗಾಂಕರ್ 1954 कोकणाचे इतिहास पार्श्वभूमी 1961 असं पुरा हेंतो पुरा आद्यगौड म्हणून असं पुरा दाखल्यांचा दाखले असं असूनच त्या ಬಗ್ಗೆ मी हे केला आणि माझं स्वतः मी एक निर्णय करून अथवा रचना करून बरेला नाही. आता तुम्ही ह्या पूर एक संशोधने एक समुदायाचे ಬಗ್ಗೆ एक संशोधने अध्ययन पुरं करताना तुम्ही मठास सुमार पोटी गेलतो तुम्ही प्रथम होणं आमच्या मठास केद्दो गेलतो तुमचं एक संपर्क कसा बळवला नाही 1988 ಅಂತ म्हटलं आमचे समाजाच्या ಬಗ್ಗೆ मस्त आसक्ती ना होती त्याला म्हटलं विश्व हिंदू परिषद ಅಂತ तुम्ही चढवलं तर विशाल असले विश्व मी एक लहान एक समुदाय एक ह्या जाते का सीमित येतं जाते का म्हणतो मग काही ह्या होता बघा हो आमचं समाजच्या ಬಗ್ಗೆ मी ह्या समाजांत जन्मवणे ह्या समाजांत मी काहीतरी काम करणं तर प्रयोजन नाही माझं काय कोडूगे असा माझं काहीतरी कॉन्ट्रीब्युशन असकच नाही समाजाचं त्या दृष्टिकोनाचं का मी अध्ययन करत गेलो बरतो मी अध्ययन सुमार 1992 नंतर आता ह्या देवस्थानचं ह्याच्या ಬಗ್ಗೆ सुमार 1992 अध्ययन करीत असे कसं म्हटलं अनेक जणांक असं करणं ते काही जायचं आता ऍक्च्युअली ठाकूर ते शांतदुर्गा लगेच जायचं त्यांचं शांतदुर्गा नाही आता कळला महादेव म्हणून तसंच एक काश्यपपुत्रचे चंद्रवाण्यात जायचं ते नाही चंद्रवाण्याचा पाताळेश्वर म्हणून असा असंच अनेक जण आता कळलं आता कळत असा ಕೆಲವೊಂದು काही पुरं जायचं आता तेंडोलींत ಕೆಲವು ह्या असत देवस्थान भगवती ह्या आता पुरं कळलं असं असं म्हटलं आतांचा चार्ट असं नाही आता परवा काहीतरी बिडगे ह्या अनावरण जाऊन असतं नाही त्या चार्टांचं पोर संपली पूर्ण झाला एक विवरणे असतं ह्याच्याने अगदी तुम्ही 2018 गोत्रानुसार एक छायाचित्र काढून एक धाकर करण्यात केलं त्या बुकांतू तुम्ही गोत्रानुसार तुमचे कुलदेव खेळ म्हणून सांगतो तुम्ही विचार दिलंच होते त्यांतो पूर्ण दिलं नसेल त्यांतो 2018 गोत्र आणि ह्या कुलदेव मात्र म्हणून दिलं सवरतो त्यांचं स्थळ काही असा ताण दिला ना आता परवाच्या पुस्तकांत पुस्तक सुमार जन उपकारदान असा ते कुलदेव खेळ दव्यतीने म्हणून सांगते विचारू जिज्ञासे इल्यार मात्र काही म्हणून कसं म्हणलं ते खंच्या शुभाशुभ दोन कामांक विचारतात बडजे विचारता खंच तुमचं कुलदेवता म्हणून त्यांना ಗೊತ್ತಾವೆ ದ ಕುಲದೇವ್ ಕೊಣಂಗ್ ಗೊತ್ತುನಾ ते खंತ ಎಲ್ಲ ತಾಯಿಯಂದಿರು ತಾಯಂದ್ರೆ ಆದ್ರೆ ನಮ್ಮ ಸ್ವತಃ ತಾಯಿ ಅವ್ರ ಚಿಕ್ಕಮ್ಮ ಇದ್ರು ಕೂಡ ತಾಯಿ ಸಮಾನ ಆದ್ರೆ ताई अल्ला तसा त्या निमित्त त्याचे आवस कोण असा त्याचे मंडळ ते एक कारण काय म्हणून सांगलं आमचे पूर्वज होते नाही ते पूर्वज आम्ही थैसून येल्लंय आमका कनेक्शन काय म्हणत थैसून त्या आम्ही आमचे पूर्वज थैसून येताना ते एक 200-300 वर्ष झाली आम्ही येऊन इकडे आमका ते कुलदेव खंच म्हणून गोतना गोत्र म्हणून गोतना आणि बापूस धाकट्यांक सांगायचं ना सो त्या दृष्टिकोनार सगळं त्यांना पुरं विस्मृत रे एक विस्मृतिक आमचं एक जनांग वळ झालं म्हणजे ते विस्मृतिक गेलं सा त्यांना भाषा कुडा हळूहळू आम्ही भाषा कुडा आमचे बदल जाय तसा भाषा दुसरी भाषा तुळू अथवा कन्नड शब्द मिस्टर जायचं होतं असं पुरं असा तो त्या दृष्टिकोनार आमची एक भाषा उरवून का कसं म्हणलं भाषा उरण काय जाता आमचं जनांग म्हणून जाणं नाही
कोण काय ऐकलं हो का होय. बोलत असं म्हणत आता तुम्ही ಮಠದ ವಿಚಾರ ಬಗ್ಗೆ बोलत होतो. ಮಠದ ಸಂಪರ್ಕ तुम्ही कसा ಬೆಳೆಸೋನ್ घेतला? तर ते आमचे ರಮಾನಂದ ಸ್ವಾಮಿ ಫಸ್ಟ್ 74 1974 ಅಂತ ಹಂಗ आमच्या शिवपाडी केले त्याच्यानंतर पोरकडे गेले सुमार पोटे आणि त्याच्यानंतर मठाचा संपर्क झाला आणि मी ते कायम आव्हानित म्हणून नाही झाले एक संदर्भाला ಕೆಲವು 3-4 ವರ್ಷ असं मग मठ ಅಂತ काय म्हणसಲ್ಲ मठ सुमार 150 फुटाचं दुसरं देवस्थानचं ता ह्या पर मठाचा त्याचा पूर्णानंद वैभव म्हणून त्याने एक त्रैमासिक केला त्या त्रैमासिकांत एक 10 पेज कन्नडन होता भाग्यपूर मराठी होता त्या कन्नडन मी एक केला होता तर हंगासून हंगाच टाईप करून हंगाच प्रिंट करून मी ते दाडूनचा क्रम होता तुम्ही मग प्रतिवर्ष जायत होता वा होय होय कित नाही जायचं आणि आम्ही कुलदेवकडे प्रतिवर्ष जाय होतो त्या मठाकडे जायचं होतं मध्ये त्यांचं आता ह्या पुण्यतिथीच्या संदर्भात आणि पर अनेक जण ओढवडे हे साहिती आणि हे पर मुंबईचे पर माझ्या कॉन्टॅक्ट येले त्यांचं तसं ಇಂಥ ಸಮಿತಿಂತ तुम्ही ಸೇರ್ಪಡೆದಾಲತ್ತವ समितींत म्हणत ना बट कायम आव्हानाचं म्हणून मीटिंग एक एक संदर्भात मी होते मी एक 3-4 वर्ष होते आणि माझं ह्या प्रकटण जायचं असं 2003 असून 2007 सगळं मी त्रैमासिकांत माझं पूर्ण नाव असं एक संपादक मंडळींचं ಕೂಡ माझं नाव घातलेलं असं ओके तुमच्या बरवणीगे तुमच्या हस्ताक्षर थैयो तुम्ही मठांतो तुम्ही दाखवून समा समा मम्मा आता कोंकणी भाषा आणि कोंकणी बोली समुदाय ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही अध्ययन करीत असाव ह्याच्या ಬಗ್ಗೆ कारण काय 1996 ಅಂತ ಮಂಗಳೂರು ಅಂತ केंद्र हायस्कूल ಅಂತ एक कोंकणी संमेलन झाला फर्स्ट प्रथम एक 2 दिवस कोंकणी संमेलन होता त्याका मी हजेरी होते त्या संदर्भात सगळे समाजाच्या पुरा ह्या एक विवरणेपूर दिला होता त्याला आमचं समाजाच्या ಬಗ್ಗೆ काही येईना सो त्यातनं मग जसला काय म्हणून सगळं आमच्या समाजाचं एक काही विवरण ना अथवा समाजाच्या ಬಗ್ಗೆ एक दाखले ते कुडा ना कसला ना म्हणून मग मी ಎಂತೂ उद्यवाणींत अर्ध पेज फुल कुडाळी कोंकणी भाषेचं बद्दल एक लेखन दिलंय हा प्रकटन झाला मग त्याच्यानंतर मी अध्ययन करून सुरू केलंय गोवा युनिव्हर्सिटीच्या पीठ असून ना कोंकणी अध्ययन पीठ असून ना मी पुस्तक काढलेलं आहे फॉर्मेशन ऑफ कोंकणी आणि हे पुरा ओल्ड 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 भारी आधी बरेच पुस्तक परत गोवासून हाडून घ्या ना त्याच्यावर अध्ययन करीत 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 जाऊ ना मग आमचं एक भाषेचं एक ह्या हव्या त्यातनं कुडाळी भाषे म्हणून एक मका बॉम्बे 99 ಅಂತ मका बॉम्बेंत सन्मान केला सन्मान केला वेळा एक घर गेले म्हणजे डॉक्टर रवींद्र ह्या म्हणून तर त्या घर गेल्या वेळा त्याने एक कुडाळी म्हणून पुस्तक दिला ती कुडाळी डायलेक्ट त्यांचं परत कुडाळी या डेक्कन कॉलेज त्याने प्रिंट केलेले हे पुस्तक त्या पुस्तक बघतोच हो आमची एक भाषा किती एक नाव असं म्हणून झालं नाही माका त्यावर कुडाळी भाषा कसेल का भाषा म्हणून त्याच्यानंतर कुडाळी बद्दल मी अध्ययन करत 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 गेलो ಹೊರತು कुडाळी भाषा म्हणून मग लोकली मी ಕೆಲವು ह्या पूर्व संग्रह करीत करीत गेले ಬರೀತ್ गेले ಬರೀತ್ ಸುಮಾರು 2015-16 सर बरीवीत गेले बरीवीत गेल्यावर ह्या टाईप करतच कोण मग मग एक साधारण 2019-20 ಅಂತ ह्या इलने कोविड इलने त्या टाइमवर मग ह्या मिळला कुला लॅपटॉप मिळला लॅपटॉप मिळतच मी पुरत मीन्स टाईप करून करून पूर संग्रह करून मग त्रास करून धाडून दिला तसं त्याका पोरा कारण काय म्हणलं थैसून हाटलेलं निमित्त थैसून पुरा आणि आमची 2018 ಅಂತ मग एकला ध्यान धाडून दिलं कसं मालवणी भाषेत एक डिक्शनरी धाडून दिली त्यांचं ಕೆಲವು शब्द पुरं मिळले मग तसं मालवणी शब्द सुमारे 1,500 शब्द
त्यांचं आम्ही काय बोलतो हं. ते कसं समजावं नसतं. तर त्या शब्द अनुसार जाऊन आमच्या काय म्हणल्यार मालवणी जाऊन दे, कुडाळ जाऊन दे, आम्ही काय बोलतो हां. ताका चिके लगीत जावन नासले शब्द खंयचे आसत हं. ते आम्ही कसं म्हणतात ते शब्द उरोवंका म्हणून त्या दृष्टिकोनार आता काय जायचं सा प्रत्येक घराने आम्ही एक फोन केला हॅलो म्हणून ತಿಳ್ಕೊಳ್ಳೆ ಶುರು केला ಅವರ ಅಮ್ಮ ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿದ್ದಾರೆ म्हणून कन्नड सुरू केलं कन्नड सुरू करतो अरे हे आमचे गावात असून घेऊन कन्नड कसं बोलतो आणि एक विषय काय म्हणून सांगले मी असं सांगता हंगासून गेले पुरे 4 माणसं तिकडे पुरे कन्नड बोलावंक सुरू करतच त्यांनी कुठे कन्नड सुरू केला थैसून हंಗ ಇಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ಹಂಗಚೇತ್ ಭಾಷೆ बोलतात त्या व्यत्यास काय म्हणून सांगलं हंगासून थंय गेले तुम्ही खंच्या घर हवे तर बघा थै एक कन्नड बोलतात थैसून हंग ಇಲ್ಲಿ हंगाची भाषा बोलतात ती येतं हे येतं डबल दिलं तसं जाऊन काय म्हणत आमची भाषा उरवून का भाषा व्यत्यास संपर्क भाषा उरवून का म्हणून तसं त्या अभिप्राय का ना ह्या डिक्शनरी कोकणी डिक्शनरी ह्या केले शब्द सारस्वत म्हणून डिक्शनरी करून कारण त्यांचं आता तुम्ही शब्द सारस्वत म्हणून सांगते एक पुस्तक रचನೆ केलं नाही ह्या बुकच्या ಬಗ್ಗೆ ಚೂರು ವಿಚಾರ सांगतावा ह्या बुक म्हणून सांगलं ते का अनेक जण ह्या त्याचं एक ह्या कोडगेसा कोडगे म्हणून मी कन्नड सांगते कोडगेसा आमचे हे रमेश नायक हे पुढे येऊन आम्ही कधी आणता म्हणून ह्यांकला आणि त्यांनीच सुमार त्यांच्या श्रीमतीनं सुमार एक 700 शब्द दिले ते करता मग काय करी 1-2 महिने लागले कसं म्हटलं ते शब्द संग्रहण करणं हे मग आम्ही अल्फाबेटिकल ऑर्डर करून केलं म्हणे तसं मग ही एक मालवणी भाषेचं ह्या म्हणलं नाही सो ते एक 1,500 शब्द म्हणतो ना एक 10,000 वैर शब्द सगळं शब्द संग्रह झाले आणि प्रत्येक खंचे एक कोण म्हणलं आधी आमचे कोण लोक बोलत होते ते भाषा ते भाषेचं संग्रहण करून त्यांतो आम्ही शेतशील असो तसा जर कसं म्हणलं ह्या असंच उरता होता तर रमेश नाईकने आसक्ती घेऊन ह्या करण्यात आज शब्दसार बाहेर येणार नव्हता तसंच असतं होता तो अनेक समाज आता दमका म्हणून झालेला समाज काहीतरी ह्या आता शब्दसार ಇಲ್ಲ निमित्त एक घट्टी झालं कसं म्हणलं एक रेकॉर्ड झाला मला कोणाक तर खंत तरी शब्द हो तर हे तो काढून होता अथवा काहीतरी बरोंक शब्द यांचो असता तर नंतर काय होता ह्या माझ्या लगीन असता माझ्या लगीन काय असं तर समाजात कळा म्हणूनच माझा उद्देश आता तसंच दुसरं होय होय आता शब्द सारस्वत म्हणून सांगते हा एक बुक अंत तुम्ही किती समय घेतला सो समय म्हणून सांगले निदान ಕಂಟಿನ್ಯೂಸ್ 3-4 ವರ್ಷ ಸಾಧಾರಣ 2016-17 ಅಂತೂ सुरू मी बरोंक दुसरं संग्रह करून हात असून बरोन घेणं ह्या पुरं करून मग जोडणे ह्याच्या आल्फाबेटिकल ऑर्डर कसं पोरे ह्या पुरं करून केल्या मग 2020 नंतर 20 नंतर मी टाईप करून सुरू केलं टाईप करून एक 2021-22 रेडी झाला रेडी झाल्यावर कोणी पुढे गेलं ना मी हेतू कसं ग्रुपांत घातलं कोणतरी संदर्भ येईल कोणी कर्जाचं म्हणून त्याला कोणी पुढे गेलं ना मस्त 1-3 वर्ष तो खंडित ह्यांचा मी सांगलं मा 5 वर्ष झालीच होतं त्याला कंटिन्यू त्या टाईप करून ह्यांपर करताना एक आम्ही 1-3 वर्ष तुम्ही ह्या एक शब्द सारस्वतून पुस्तक आम्ही ह्या एक बघताना ಹೆಂತು तुमचे कठीण श्रम सतत प्रयत्न त्या पुरा मस्त ते दिसतसा प्रति एक आम्ही पुट बघतलं त्यांचं तुम्ही भारी पुरला ना त्या एक पद जोडणे करू येते आणि अल्फाबेटिकल ऑर्डर तुम्ही जोडणे केल्या त्या पुरा आम्हास अर्थ करू साध्य होता म्हणून सांगते आता श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान ते 28 वार्षिकोत्सव ते संदर्भ हा एक शब्द सारस्वत म्हणून सांगते पुस्तक लोकार्पण दान तुम्हास एक रचनाकार होणं ह्या पुस्तकते एक लेखक आणि रचनाकार होणं तुम्हासो एक शब्द सारस्वत म्हणून सांगते एक बिरुद तुम्हास दिले ना
तुमचं एक भावने तुमचं अनिसिके कसं एक कसं म्हणल्यार मी चढावत मी एक सन्मान तेका एक पर मी त्याच्या फाटी धावनच ना जर आपल्याला तर कोणीतरी मी सन्मान अंक जाणतल्यार काय जातं म्हणलं रे इवरिगेंत मारे रे म्हणून एक ह्या येतं त्या दृष्टिकोनावर असं कारण मी मग ते ಹೊರತು ಖಂಡಿತ ಮಗ त्याच्या फाटी धावून हो ನನಗೆ सन्मान ಮಾಡಿ मग एक सन्मान कराय म्हणून मी फिरणे सांगतो ना तर ह्या काय म्हणून चाललं आजचं एक कार्यक्रम बघताना आणि हे इतक्या पुरा ह्या पुरा सत्कार करताना मग मस्त आनंद झाला कसं म्हणणार इतके एक ह्या पर करून आणि माझ्या श्रमांक असं का ना त्यांनी एक काय एक काणके ह्या गेलीसा तापूर बुकून म्हाका भारी संतोष चालू सा आणि असं एक काय बघा आणि पुढे मी काहीतरी आता पुढे आणि ते पुस्तकं बरोवची असत त्याका एक म्हाका प्रेरणा झाला म्हणून मी खंडित सांगते आता एक मौल्ययुतदलने शब्द सारस्वत म्हणून सांगते एक पुस्तक तुम्ही आमच्या समाजास दिलं सो आता तुमचे पुढल्या आयोजनांत केलं पुरं पुस्तक बरोबर एक आलोचना असा आमचं कुलदेवचा मुख्य काय म्हणत चाललं कुलदेव खंय काही असत खंयच्या खंयच्या गावांत असत त्याच्या बाकी नक्षे समेत आणि खंय खंयच्या खंयच्या गोत्र नसत आता उदाहरण एक प्रभू म्हणून असत आमके एक गोत्र असा काश्यप गोत्र खंयचो एक गोत्र असा त्यांचं प्रभू दोन तीन प्रभू असत दोन तीन प्रभू असल्यावर एक प्रभूचा एकच गोत्र एकच जाल्यार ती एक जाण प्रभू असत ती एक जाण प्रभूंचं देवस्थान दुसरं असा इंगड असा तर कसा त्यांनी ह्या परत्यांक ना माहिती ना त्या संदर्भात काय खंयचाय गोत्र ना जाल्यार काश्यप गोत्र म्हणून सांगेत के खंयचाय गोत्र गोतना ताका गोत्रच गोतना जाल्यार काश्यप गोत्र म्हणजे मूल गोत्र म्हणून काश्यप गोत्र म्हणून सांगेत जाल्यारय तेंतू आता दोन तीन ह्या असलं जाल्यार त्या संदर्भात कार्य म्हणून सांगलं आता गोतना खंयचो काही एक गोत्र असता तो प्रभू होईते त्या संदर्भात त्यांनी एक आता एक प्रश्नचिंतन करूयात प्रश्नचिंतन करून प्रश्नचिंतन म्हणजे कवडे घालतात नाही कवडे घालणं प्रश्नचिन्ह तांका ह्या म्हणून एक कन्फर्म करून जातो ना तेकांच त्यांनी ह्या करीत तसं केलं आणि एक आता ह्या मात्र नाही ह्याच्यानंतर एक संतर म्हणून आमचे महान संतर पुरं होते बायरमॅन्स कुठं रामतनु म्हणून आहे ना असं अनेक जण संतर होते त्यांचं संतरचं कुठं एक पुस्तक येमचं असं शंकराचार्याचं प्रथम जाऊन त्याचं ह्या इतिहास त्याच्यानंतर आमचे आमका कोणी आमका ह्या दिला कसं आमका एक मठ म्हणून स्थापन ह्या केलं आमका एक मठ स्थापन करून आमका एक दिला ते परंपरा दिला थंयसून पुरा एक ह्या दिलं एक पुस्तक कुठं येऊनच असं मामा तुम्ही शब्द सारस्वत म्हणून सांगते एक मालवाणी निघंटू तुम्ही आमच्या समाजाचं कुडगे ಹೊಂದಿಲ್ಲ सो तसंत आमचा समाज ह्या बुक कसा स्वीकार करवा त्यांचे निरीक्षे कसा असवा त्यांचे उपयोग त्यांनी काही रीतीर करवा म्हणून सांगते एक विचार दोन होता हे शब्द सारस म्हणून काहीतरी पुस्तक असा ह्या प्रथम म्हणजे प्रथम आवृत्ती आणि किती का शब्द हे का जोडणे करून कसं म्हटलं ह्या एक प्राथमिक जाऊन एक लहान धाकटा कसा एक चलांक सुरू करत असा तसं चलांच ह्या जसा होड जाऊन कसा ह्या बृहत जाऊन असं जाऊन कसं जाल्यार तेका अनेक शब्द आणखी शिरसून कसं ह्या प्रथम जाऊन एक प्राथमिक अंतर असा भरतो ह्यांचं परिपूर्ण नाही म्हणून ह्या ह्यांतू शब्दकोशांते मी बरेलसे आणि शब्द ह्या नाही परिपूर्ण नाही ह्या आणखी शब्दकोश हेतू आणि परिष्करण करून कसा आणि करून कसा काहीतरी चूक असून पूर्व आणि असून पूर्व त्या पुरा सकना समाजानं घेऊन समाजानं त्याका प्रेरणा देऊन समाजानं हे का आणखी जोडणे करीसारखे अथवा अनेक करीसारखे कोणी संशोधकाने त्याका एक ह्या कधी येतं पुढे होत येतं
प्रत्येक घराने ह्या पुस्तक दौडून घेऊन तिने त्यांच्या धाकट्यांक अथवा अनेक काहीतरी एका सांगूंक जाल्यार प्रत्येक ह्यांचो शब्द कोशांत हें आसा हे प्रत्येक घराने तिने एक शब्दकोश हव्या म्हणून तर त्यांच्या मनांत मनजट्ट जावंका आणि तसं जाल्ले निमित्त एका वेळा तांकां पुस्तक तेणी पूर्णानंद सेवा प्रतिष्ठानच्या मुखांतर घेवयेत अथवा दक्षिण कन्नड जिल्हा संघासून घेवयेत अथवा रमेश नायक ह्यांका संपर्क करूनही त्यांनी पोस्ट मुखांतर त्यांनी ह्या पुस्तक घेवयेत घेवंक साध्य आसा जाल्यार प्रत्येक घरांनी तर पुस्तक घेतला म्हणून जाल्यार ते एक पुस्तक बरयलेकय पुरोचा पुस्तकाकय एक मौल्य येल्ले जाला सो त्या दृष्टिकोनार सकन प्रत्येकल्यानी ते हेचे बद्दल चिंतन करका चिंतन केल्यार मात्र आमची भाषा उरोवंक म्हणून तांकां अभिमान हवो अभिमान असल्यार मात्र हे पुस्तक प्रत्येकले घेतात तो आमचं म्हणून अभिमान घेऊन त्यांनी ह्या पुस्तक प्रत्येक घरांनी एक पुस्तक दवरूंका तांकां हवं जाल्यार तसा त्यांनी एक भगवद्गीते कसं आम्ही ह्या करतो अथवा रामायण महाभारत कसं परसतो आमकां काहीतरी संशय येयल्या वेळा तसंच काहीतरी एक शब्दाच्या बद्दल आमकां काहीतरी एक संशय येयलो जाल्यार त्या संदर्भात भाषा बद्दल संशय येयलो जाल्यार आमकां काय सांगतात म्हणून दुसरे कडेन इचरोंक म्हणून ना हे हेतू आसा सो आनीक हेका जोडणे करूयात आणि कोणी ह्या पुढे येवन ह्यांका देत प्रथम जावन असं ना एक फुडल्या जनांगाक आणि संशोधन करून हे जोडणे करूंक एक प्राथमिक जाल्लो हंत व्हरतो ह्यांचा परिपूर्ण नाही म्हणून मी सांगूंक माझा अभिप्राय असा असा आता तुम्ही ह्या वेदिकेंत शब्द सारस्वत म्हणून सांगते एक पुस्तक आमच्या समाजाच्या लोकांस दाखवता शब्द सारस्वत म्हणून सांगल्यार सरस्वतीक संबंध पडून असता सारस्वत म्हणजे अनेक अर्थ सारस्वत म्हणजे ह्या नाही अनेक अर्थ असतात त्या दृष्टिकोनार सकन ह्या एक विद्वांस संपूर्व अनेक संपूर्व अनेक एक ह्या अर्थ जाल्ले मग ह्या पुस्तक प्रत्येक घराने आसका म्हणून कोंकणी मनस्सुಗಳು कोंकणी मनस्सने ह्या एक घेवंका म्हणून अभिप्राय केला जाल्यार ह्या होड विषय काय नसा प्रत्येकल्यानी एक ह्याच्यावर कसं म्हणल्यार ह्याचं मौल्य काही चढ नसा कसं म्हणल्यार ह्या श्रमांक बघलो जाल्यार ह्याका मौल्य काही चढ नसा सो ह्यांक देत असा असले पुस्तकां तेणी घेऊन ह्या जाल्ली म्हणून जाल्यार आणि पुढे असं कना काय आमचं कुलदेवचे देव पुस्तकां सांग पुरो अथवा संत महांतरचे पुस्तकां सांग पुरो ही पण पुस्तकां पुढे येऊंक ह्या एक पुस्तक प्रेरणा जावन आसा सो जाल्ले मी ह्या दृष्टिकोनार सकन प्रत्येकल्यानी ह्या पुस्तक घेऊन घरा एक दवरूंका म्हणून माझा एक अनिसिके आशय अभिप्राय प्रत्येक घरांत हा एक शब्द सारस्वत बुक भाषा ग्रंथ म्हणके आम्ही उपयोग करूया म्हणून तुमचे विचार मामा तुमचे उट्टू एक बोलताना आमस येवते एक मनांत विचार एक महोन्नत आदर्शमय आणि सतत अविश्रांत दुडिमे तुमचे दिसता आणि बहुमुख प्रतिभे व्यक्तित्व तुमचे अनुभव आसात तुम्ही करूचे अध्ययन तुमचे विशाल दृष्टिकोन आमच्या समाजाचे एक देण म्हणून आम्ही लागतो आणि तुमच्या मनांत फुडल्या कसला योजना असा आणि तुमचे आलोचना सपन कसला असा ह्या पुरा साकार होऊन दे ह्याच तुम्हास देऊ सकल ऐश्वर्य भाग्य योग आयस्सु आरोग्य देऊन दे म्हणून त्यावेळी मागतो आणि धन्यवाद देव बरं करून दे म्हणतो तुमकां धन्यवाद देतो ह्या पुस्तक सकन बिಡುಗಡೆ करूंक आणि ह्या करूंक श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान ह्याचे संचालक श्री डी रमेश नायक हिणी तर पुढे येऊन ह्या परिक्रमातल्या पక్కనే एक अनावरण जाणला होता तिने ह्याच्या ಬಗ್ಗೆ मस्त श्रम घेऊन ह्या पुरा एक मुद्रण केल्या निमित्त त्यांका मी सत्पूर्वक धन्यवाद देते तसंच हंगा प्रतिबिंब कार्यक्रमांक असं विश्व कोंकणी केंद्रांत असं कना म्हाका एक अवकाश दिल्ल्याक
तुमकां मी आभार जावन आसा. हा कार्यक्रम वीक्षण केला सगळ्या वीक्षकांचं धन्यवाद आणि देव बरं करून देवून सांगितलं लोका समस्ता सुखिनो भवंतु.